नमस्कार, मी रोहिणी. रोहिणी म्हणजे रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अशी टम्म फुगलेली भाकरी कशी करायची हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी छोटे छोटे टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या मी सांगणार आहे त्या, तर तुमची भाकरी अशी नक्कीच टम्म फुगेल. आणि भाकरी म्हटलं तर ज्यांना सराव आहे त्यांना ती अतिशय सोपी, आणि ज्यांना सराव नाही भाकरीचा त्यांना अवघड वाटतं. मग त्यांच्यासाठी आणि नवविवाहित मुलींसाठी मी ही भाकरीची रेसिपी दाखवत आहे. आणि ह्या जी मी सांगणार आहे या टिप्स फॉलो केल्या तर तुमची भाकरी अशी टम्म फुगेल एवढं मात्र नक्की. चला तर आता आपण भाकरीची रेसिपी पाहूया. प्रथम आपण एका प्लेटमध्ये थोडे पीठ बाजूला काढून ठेवावे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. महत्त्वाची टीप, पाणी नेहमी गरम करूनच घाला, तर तुमची भाकरी चं पीठ आहे ते चिकट होईल व भाकरी थापडताना सोपं पडेल. नवीन शिकणाऱ्यांनी पाणी गरमच वापरावे. अगदी कडकडीत करून आपण टाकणार आहोत. आता हे जे ज्वारीचं पीठ आहे ते नेहमी मळताना 1-2 भाकरी होतील एवढंच मळावं. आपण गव्हाचं पीठ जसं भरपूर प्रमाणात आपण मळतो तसं मळू नये. जसे लागेल तसे आवश्यकतेनुसार आपण पाणी घालूया. आता आपण थोडे थोडे पाणी घेऊन पीठ मळूया.
हाताच्या या भागाने आपण पीठ प्रेस करत आहोत. अशा प्रकारे पीठ आपण मळावे. आणखीन महत्त्वाची टिप्स, जेव्हा तुम्ही हे पीठ मळता तेव्हा गॅस चालूच ठेवावा, मंद बारीक खटका करावा आणि आपण त्यावर तवा ठेवलेला आहे गरम करत, कारण तव्याचंही टेम्परेचर बरोबर असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण गॅसही आपलं चालू ठेवलेला आहे आणि त्यावर तवाही आपला गरम होत आहे. कारण तवा एकदम गरम होऊनही चालत नाही भाकरी टाकताना आणि एकदम थंडही तवा चालत नाही. तव्याचं टेम्परेचरही तितकंच आपलं महत्त्वाचं असतं भाकरी टाकताना. त्यामुळे आता मी गॅसवर तवा बारीक खटक्यावर ठेवलेलाच आहे. मी पळपोट घेतला आहे, यावर भाकरी थापटणार आहे. आता आपण हा जो गोळा मळला होता त्याला अशा प्रकारे गोल फिरवावं आणि असं थापटून घ्यावं प्रथम. आता आपण पळपोट आहे त्यावर थोडं कोरडं पीठ पसरवणार आहोत. आणि आपल्या हातालाही आपण पीठ लावणार आहोत. अशा प्रकारे हातालाही पीठ लावून घ्यावं थापटण्यापूर्वी. बांगड्या शक्यतो वरच प्रेस करून ठेवाव्यात, म्हणजे थापडताना मध्ये येत नाहीत. आता आपण एका बाजूला असा हात ठेवावा आणि एका हाताने थापटावं. आता बोटांचाही वापर करणार आहोत थापटताना. अशा प्रकारे अलगदपणे आपण थापटावं, एकदम जोर नका देऊ. इझिली आपण त्याला मोठं करत आहोत, हळूवार सरकवत आहोत. सगळ्या बाजूनी आपण एकसारखी भाकरी थापटत आहोत. आता तव्याचं आपण टेम्परेचर पाहत आहोत, थोडंसं पाणी घालून. आता थोडासा खटका मोठा करावा, मीडियम. आणि आता आपण भाकरी टाकणार आहोत. अशा प्रकारे भाकरी तव्यामध्ये टाकावी. लगेचच पाणी लावू नका, महत्त्वाची टीप. जर तुम्ही लगेच पाणी लावलं तर ते खालची बाजू नीट भाजली जाणार नाही. थोडंसं वरची बाजू गरम होऊ द्यावी, हात लावून पाहावं गरम झालेलं आहे का. आणखीन महत्त्वाची टीप, खूपच गरम नका करू, नाहीतर मग ते व्यवस्थित होणार नाही. असं कोमट आपल्या हाताला लागलं की लागलं आपण त्याच्यावर पाणी टाकत आहोत. आता मला सराव असल्यामुळे मी हाताने पाणी लावत आहे. ज्यांना भाकरीचा सराव नाही आहे त्यांनी आपली हँकरचिप घेऊन स्वच्छ एखादं नॅपकिन घेतलं आणि पाण्यामध्ये बुडवून पिळून तुम्ही जरी लावलं तरीही चालतं. आता आपण पाणी लावल्या लगेच परतवायचं नाही आहे. थोडे सेकंद आपण वेट करणार आहोत आणि मग भाकरी आपण पलटी करणार आहोत. खूपही वेळ ठेवू नका आणि खूप जास्त वेळ ठेवू नका. आता थोडंच पाणी सुकले आपण त्याला परतवत आहोत. हे मी दाखवत आहे, या पद्धतीनं केलात तर तुमची भाकरी नक्कीच छान होणार. परफेक्ट. खालची बाजू आपली छान भाजलेली आहे. आता आपण परतवलेला आहे
ती बाजू आपण आता भाजेपर्यंत आपण दुसरी भाकरी करू शकतो मळून. आता आपण हे मळूया. दुसरा गोळा मळून त्याचे गोल आपण छानपैकी गोळा तयार करून मग ती भाकरी आपण पलटवणार आहोत. तोपर्यंत ती भाकरी छान भाजली जाईल असं आहे. दुसऱ्या भाकरीचा असा गोळा करून ठेवावा. तोपर्यंत मी आता गॅसचा खटका बारीक केला आहे. कधी हाय फ्लेमवर कधी स्लो फ्लेम असं आपल्याला करावंच लागतं भाकरी भाजताना. आता आपण परतवणार आहोत. खालची बाजू पाहू शकता. आता गॅसचा खटका मोठा केला आहे. मध्ये भाजलं होतं, ह्या बाजूला जरा कमी भाजलं होतं म्हणून इकडचं भाजत आहोत. ही बाजू भाजत आहोत. आता छान भाजली आहे आपली भाकरी. आता आपण दुसरी बाजू ठेवली आहे गॅसवर आणि आता आपण भाकरी भाजत आहोत. पाहू शकता कशी आपली भाकरी फुगत आहे. अगदी टम्म फुगली आहे. अशा पद्धतीनं मी सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर तुमची भाकरी अशी छान टम्म फुगेल. अगदी छान भाजली आहे. साईडचं थोडं कमी भाजलं होतं म्हणून उलटनं घेऊन साईडचा आपण कडा भाजून घेत आहोत. आपण पाहू शकता की कुठे कच्चा आहे ते आपण भाजून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट आपली भाकरी झालेली आहे. पाहू शकता किती छान झालेली आहे. अशी मस्तपैकी भाकरी नॉनव्हेज असू दे व्हेज असू दे सर्वाबरोबरच छान लागते आणि आरोग्यालाही लाभदायी आहेच. पचनालाही खूप चांगले आहे. पाहू शकता आत किती सुंदर असे पदर सुटले आहेत भाकरीला. मस्तच अशा जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आठवणीनं सबस्क्राईब करा. ते तर अगदी मोफतच आहे. आणि असेच आपण पुन्हा भेटू एका सुंदरशा रेसिपीसह.
थँक्यू. मस्तपैकी धप्पाटा आणि भाजणीचे वडे याची रेसिपी मी पूर्वीच अपलोड केलेली आहे. अवश्य पहा. अगदी भाजणी करण्यापासून ते धप्पाटा करेपर्यंत मी 2-3 प्रकार कसे करायचे आहेत ते दाखवलेले आहेत. नक्की माझ्या चॅनेलला व्हिजिट देऊन हेही पहा.